आज मी तुम्हाला एक चटपटीत आणि तिखट आणि आंबट रेसिपी दाखवणार आहे. पण त्यासाठी आपल्याला लागणार आहे तर कैरी. तर आता आपल्याला कैरी आणायला लागेल. तर कैरी आलेली आहे, पण आता ही कैरी कुठून आली? जादू तर नाही ना. तर मला हे तुम्ही सांगायचंय कमेंट्स मध्ये की ही कैरी कुठून आणली, नक्की मी कुठून तोडलेली आहे. आणि जो कोण बरोबर उत्तर देईल त्याची रेसिपी मी इकडे करून दाखवणार आहे आणि तुमचं नाव घेऊन. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला कांदा लागणार आहे आणि तो कांदा आपल्याला लांबा चिरून घ्यायचा आहे. ही रेसिपी कशी आहे ना की कांदा तुम्ही चिरला की तो कोंबवायचा नाही, म्हणजे आपण जो कांदा शिजून घेतो तर तसा जास्त शिजवायचा नाहीये त्याला. आणि ही मला माझ्या मैत्रिणीच्या आईने शिकवली रेसिपी. आणि बरेच महिने कैरी असते मार्केटमध्ये आणि त्याच वेळेला मार्केटमध्ये करंदी पण तेवढीच मिळते. कांदा मला वेळीवर खूप छान कापता येतो. सुरीची मला तेवढी सवय नाहीये आणि सुरीची जरी सवय असेल ना तर आपल्याला आपल्या घरच्या सुऱ्या आवडतात. हे कशा प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या सुऱ्या असतात ना. कसं आहे ना, ही रेसिपी छोटी आहे म्हणून म्हटलं तुम्हाला कांदा चिरून दाखवावा. नाही तर एरवी काय असतं माझ्या रेसिपीमध्ये मी ऑलरेडी कांदा चिरून ठेवते. पण बघा कांदा चिरायला लागल्यावर माझ्या डोळ्यात पाणी आलं. तुम्हाला मी ह्याच्यावर पण एक टिप सांगते. कांदा तुम्ही चिरलात ना, म्हणजे अर्धा केलात ना की तो लगेच पाण्यामध्ये काढून ठेवायचा. पण कधी कधी आपल्याला तेलामध्ये कांदा नुसता घालायचा असतो, मग तो तेलामध्ये पाणी पडल्यावर उडतं म्हणून आपण घालत नाही. पण तुम्ही अदरवाईज कांदा जर पाण्यात घालून ठेवला तर तुमच्या डोळ्यातनं पाणी कमी येतं. माझ्या डोळ्यात पाणी आलं. तुम्हाला वाटत कोणीतरी मला बोललं, मला कोणी काही बोललेलं नाही आणि मला काही वाटत नाही. त्यामुळे आता आपण हे वाटीमध्ये कांदा चिरलाय तो घेऊया आणि आता आपण कैरी कट करून घेऊया. कैरी ती पण जादूची, लक्षात आहे ना. तुम्हाला काय करायचंय, सांगायचंय की ही कैरी मी कुठून तोडून आणली. पुन्हा एकदा सांगते, म्हणजे काय होणार आहे की तुम्ही उत्तर मला बरोबर दिलं की तुमची जी रेसिपी असेल ती मी तुमच्या नावाने इकडे दाखवणार आहे. पुन्हा एकदा सांगितलेलं आहे. आता आपण ही कैरी सोलून घेऊया. आता कैरी ही सोलून झालेली आहे. आता आपण ही कापून घ्यायची आहे. ही पण आपण कांद्यासारखीच कापायची आहे. आधी मोठ्या मोठ्या फोड्या करूया आणि मग त्याचे बारीक बारीक फोडे करूया. हा बाठा दिसतोय बघा. आता हे सगळं व्यवस्थित कैरी काढून घ्यायची, फक्त बाठा राहायला पाहिजे. सगळी छान अशी काढून घेतलेली आहे. आता ही जी कैरी आहे ती आपल्याला बारीक बारीक अशी उभी उभी कापायची आहे. कैरी कापते मी, पण आता मला मोह आवरत नाही तर मी थोडीशी मीठ लावून खाते, तर मला खूप आवडते. खूप सुंदर आहे. लहानपणीचे दिवस आठवले. येस, ही सगळी कापून झालेली आहे. आता ही कैरी घालूया त्याच्यामध्ये. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंय ना. आता मी ह्यात कांदा घेते. आपण जो उभा चिरलेला होता तो घेऊया. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि 1 टेबलस्पून लाल तिखट, अर्धा चमचा हळदी पावडर आणि मीठ चवीप्रमाणे. आणि आता हे छान असं कुस्करून घ्यायचंय, बरंच असं छान असं. आपण जसं कांदा भाजीला चुरतो ना तसा हा कांदा छानपैकी चुरून घ्यायचाय. आता मी तुम्हाला एक रेसिपी दाखवते. जेव्हा आपण एक रेसिपी करतो तेव्हा मी नेहमी म्हणते की त्यातून आपल्याला अजून एक रेसिपी मिळते. आता हे तुम्ही नुसतंच कांदा आणि कैरी आहे, ह्याच्यात फक्त मसाला थोडासा कमी घालायचा आणि असं तुम्ही जर जेवताना बरोबर घेतलं तर खूप सुंदर लागतं. करून बघा. आता आपण हे बाजूला ठेवूया. हे झालेलं आहे. गॅस सुरू करूया. तेल घेतोय आपण साधारण 3 टेबलस्पून, जरासं जास्त घ्यायचंय. तेल गरम झालेलं आहे. आता आपण इथे करंदी घेतलेली आहे. इथे मी करंदी 2 वाटे घेतलेले, साधारण 150 ग्रॅम करंदी आहे. ही छान सोलून त्याला धुवून घेतलेलं आहे. आता इकडे मी हिरवं वाटण घेतलंय. ह्याच्यामध्ये मी लसूण आणि कोथिंबीर घेतले, फक्त ते घालूया ह्याच्यात. 1 टेबलस्पून आहे हे वाटण आणि थोडंसं मीठ घालणार आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि थोडीशी करंदी होऊन द्यायची. अगदी इझी रेसिपी आहे. तुम्ही ही नक्कीच करणार आहात पटकन, मला माहिती आहे, कारण कैऱ्या आता मार्केटमध्ये आहेत. आणि मी तुम्हाला सांगितलं मगाशी तोतापुरी आंबा घ्यायचा. ह्यासाठी घ्यायचा की तो थोडासा कमी आंबट असतो. तुम्हाला अजून आंबट हवा असेल तर तुम्ही कुठचाही आंबा घेऊ शकता. करंदी थोडीशी शिजलेली आहे. आता आपण ह्यात कांदा आणि जी कैरी घेतलेली ते घालूया. थोडंसं आपण ह्यात पाणी घालूया. जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला. आता हे सगळं मिक्स करायचंय. आता ह्याच्यावर झाकण द्यायचंय आणि फक्त 5 मिनिटं वाट बघायची, कारण आपल्याला आंबाही जास्त शिजून द्यायचा नाहीये आणि कांदाही जास्त शिजून द्यायचा नाहीये, कारण तो खाताना लागला पाहिजे, तरच त्याची मजा आहे. तर वाट बघा. 5 मिनिटं झालेली आहेत. बघूया झालंय का. छान असं तेल सुटलेलं आहे साईडनी, झालेलं आहे. आता आपण काय करूया, आधी गॅस बंद करायचा आणि हे काढून घ्यायचं. आता म्हणजे कसं ते कैरीच्या फोडी पण अशा दिसल्या पाहिजेत बघा, तुटता कामा नये. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर,
गरमागरम करंदी आंबा तयार आहे. हा भाकरीबरोबर चपातीबरोबर छान लागतो. पण ज्यावेळेला मी हा पहिल्यांदा टेस्ट केला तो मी असाच खाल्ला होता. खूप छान टेस्ट आहे. त्यामुळे तुम्ही ही करा. मला खात्री आहे तुम्हाला आवडणार आणि मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे.